असेन मी नसेन मी तरी असेल गीत आहे, फुला फुलात येथल्या उद्या हसेल गीत आहे. या दोन ओळीतच एक कवी मनाचा अमरत्व दडलं आहे. ज्या शब्दांना स्वतःच्या अस्तित्वापलीकडे जाण्याची ताकद असते ते शब्द कधीच कालबाह्य होत नाहीत. मराठी साहित्य विश्वातील असंच एक अजरामर नाव शांता शेळके. 1922 साली जन्मलेल्या या प्रतिभावंत कवयित्रीनं कविता, गीत, अनुवाद, लेख आणि बालसाहित्य अशा अनेक क्षेत्रात आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली. मराठी, इंग्रजी आणि संस्कृत या तिन्ही भाषांवर त्यांचं विलक्षण प्रभुत्व होतं. त्या सखोल अभ्यासाची झलक त्यांच्या प्रत्येक शब्दात जाणवते. वाटतं की कविता लिहिणं यात एक वेगळा आनंद आहे, गीतरचना करणं ह्याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आनंद आहे. माझे राणी माझे मोगा तुझे डोळ्यात शोधता ठाव. कविता असो, चित्रपट गीत असो किंवा लेखनातली कोमल भावविश्व, त्यांच्या लेखनातली साधी शब्दरचना आणि गहिरी भावना आजही वाचकांना स्पर्श करते. आणि जे स्पर्श करतं ते कधीच कालबाह्य होत नाही. ज्या कविता काळ ओलांडून पिढ्यानपिढ्या गुणगुणल्या जातात त्या कधीच जुन्या होत नाहीत. ही कविता मनात असते तीच खरी. म्हणूनच त्या आहेत सदैव एव्हरग्रीन. शब्दांना लय आणि भावनांना स्वर देणाऱ्या या अजरामर प्रतिभेला आमचे कृतज्ञ वंदन. तुला मला न ठाऊके पुन्हा कधी कुठे असू, निळ्या नभात रेखली नकोस भावना पुसू, उरी भरून राहिले तुला दिसेल गीत आहे, फुला फुलात येथल्या उद्या हसेल गीत आहे. शांता शेळके. काव्य, गीत, संवेदनशीलता. त्यांच्या अजरामर साहित्य संपदेतील निवडक पुस्तके आमच्या वेबसाईटवर उपलब्ध आहेत.